स्वागत आहे। माझं नाव आहे अश्विनी लोकरे। मी नवीन YouTube चॅनल चालू करते। YouTube चॅनल मध्ये तुम्हाला दररोज नवीन टिप्स ट्रिक्स किंवा घरातली साफसफाई या गोष्टी बघायला भेटणार आहेत। तर तुम्हाला या गोष्टी बघायच्या असतील तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राइब करा, लाईक करा, शेअर करा। तर आज अशीच एक गोष्ट आपण बघणार आहोत, फ्रिज साफ कसा ठेवायचा। चला तर मग आज आपण बघूया फ्रिजची देखभाल किंवा फ्रिज साफ कसा ठेवायचा। सगळ्यात पहिल्यांदा आपण बटन बंद करूयात आणि जर फ्रिज वरती तुमचा काही असेल वस्तू तर त्या बाजूला उचलून ठेवा। मी याच्यावरती कांदे बटाटे ठेवते तर तुम्ही बाजूला उचलून ठेवते। तर सगळ्यात आधी आपण फ्रिज उघडूयात आणि फ्रिज मध्ये असणारे सगळं सामान आपण एका पातेल्यात किंवा भांड्यामध्ये काढून घेऊयात। मी माझ्या फ्रिज मध्ये बरेच काही सामान ठेवत असते, दूध पावडर, चॉकलेट्स, साफ करताना त्याच्यामध्ये असणारे मसाले वगैरे यांची एक्सपायरी डेट वगैरे बघून एक्सपायरी झालेले मी टाकून देते। किंवा यातला काही कचरा असेल तो आत्ताच बाजूला करते। आता आपण फ्रीजचा डोअर पूर्ण रिकाम केलेला आहे। आता फ्रीजच्या आतमध्ये ज्या गोष्टी आहेत त्या आपण सगळ्या बाहेर काढूयात आणि त्यानंतर फ्रीजचे सेल्फ बाजूला करून ते धुवून काढायचे। फ्रीज मध्ये दूध दही असल्यामुळं ते खाली सांडतं किंवा पातेल्याच्या खालचं बुडाचं सगळं फ्रीज मध्ये लागतं, त्यामुळे जे सेल्फ खराब होतात। डाळी वगैरे ठेवलेले आहेत मी, त्याच्यामध्ये कीड लागत नाही तर ते काढूयात आता आपण। फ्रीज पूर्ण रिकामा झालेला आहे। आता आपण ह्याच्या शेल्फ काढूयात। हे हळूच काढायचं कारण काचेचं असतं। हळूच काढायचे कारण ह्याचं काही वेळी बटन तुटण्याची शक्यता असते। आता तुम्ही बघू शकता फ्रीज मध्ये खाली दूध आईस्क्रीमचे डाग किती पडलेले आहेत। हे आपण हे कसे क्लीन करायचे हे मी तुम्हाला दाखवणार आहे। आता आपण एका भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण लिक्विड टाकूयात, कुठल्याही कंपनीचं चालेल। आणि थोडासा लिंबू पिळायचा आहे। एक घासणी घ्या आणि त्यांना सगळे हे शेल्फ घासून काढा। घासून तुम्ही धुवून एक 15-20 मिनिटं ठेवू शकता सुकवायला, त्यानंतर आपण फ्रीजमध्ये लावूया।
हे जोराने नाही घासायचं, हलक्या हाताने घासायचं. लिंबू टाकण्याचं कारण आहे की फ्रीजमध्ये असणारा खराब वास लिंबूमुळे निघून जातो. आता एक 15-20 मिनिटं तुम्ही असंच सुकट ठेवा. हे सुकल्यानंतर आपण फ्रीज मध्ये लावून घेऊ. आता आपण आतून फ्रीज साफ करण्यासाठी लिक्विड आणि लिंबूचाच वापर करणार आहोत. थोड्या प्रमाणात लिक्विड घाला आणि अर्धा लिंबू पिळा. लिंबूमुळे फ्रीजमध्ये जर वास येत असेल तर तो वास येत नाही, त्यामुळे लिंबू वापरायचा असतो. एक कॉटनचा रुमाल घ्या. तो रुमाल या पाण्यामध्ये ओला करा.
फ्रीझरमध्ये काहीच नाहीये, त्यामुळे क्लीन करायचं काही हे नाहीये. तरी पण जर तुम्हाला तुमच्या फ्रीझरमध्ये काही असेल, वापरत असाल आणि क्लीन करायचं असेल तर याच पद्धतीने तुम्ही क्लीन करा. आता आपण दुसऱ्यांदा फक्त ओल्या रुमालाने फ्रीज पुसून घेऊयात. आता क्लीन केलेला फ्रीज असाच 10 मिनिटं राहू द्यात आणि त्यानंतर आपण त्याला एका कोरड्या फडक्याने पुसून घेऊयात. आता आपण एक कोरडा रुमाल घेऊयात आणि कोरड्या रुमालाने पूर्ण फ्रीज कोरडा करूयात. हे निथळ ठेवलेले शेप आता एक एक करून कोरड्या फडक्याने पुसा किंवा रुमालाने आणि लावून घेऊयात. आता आपण आता बघू शकता फ्रीजमध्ये असणारे सगळे डाग निघून गेलेले आहेत. इथं होते आईस्क्रीमचे दुधाचे डाग सगळे निघालेले आहेत. हा रबर ही पूर्ण क्लीन झालेला आहे.